हाय फ्रेंड्स, सारिका रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे। आज मी चॉकलेट केक आणि त्यासाठी चॉकलेट पावडर घेतली आहे। हा चम्मच 2.5 ml 200 ml चा आहे। तर ती अडीच बाउल घेतले आहेत। हे पूर्ण सपाट भरून 2 घेतले आणि हा अर्धा। एक पूर्ण चम्मच तेल टाकले आहे आणि त्याचा आपण आता बॅटर तयार करणार आहोत। त्यासाठी थोडं पाणी घ्यायचं। पाणी घालून हे मिश्रण एकत्र करून घ्यायचं। एकदम पाणी टाकल्यामुळे ते पातळ होईल, त्यामुळे थोडं पाणी टाकून ते एकत्र करून असं हलवत राहायचं। त्याच्यातल्या गाठी पूर्ण निघून गेल्या पाहिजेत तोपर्यंत हलवत राहायचं। थोडं पाणी ॲड करून हे बॅटर पूर्ण चांगलं मीडियम असं तयार करायचं। त्यातल्या गाठी पूर्ण निघून गेल्या पाहिजेत। तर आपण केक बनवणार आहोत 1 किलोचा। त्यासाठी अडीच कप प्रीमिक्स घेतलं होतं आपण चॉकलेट पावडर। आणि हा टीन आहे 1 किलोचा। त्यामध्ये आपण असं थोडंसं तेल लावून असं घ्यायचं आणि त्याच मापाचा बटर पेपर कट करून ठेवायचा असा। आणि त्याला पण वरून थोडंसं असं तेल लावायचं। तर आपलं बॅटर तयार झालं आहे। त्यामध्ये कोणतीही गाठ वगैरे दिसत नाही। असं पूर्णपणे तयार झालं आहे। आणि आता ह्याची अशी लेयर आली पाहिजे तर समजायचं की आपलं हे तयार झालं आहे पूर्ण। बॅटर तयार झाल्यावर हे असंच ठेवायचं नाही, लगेच आपल्या टीनमध्ये काढून घ्यायचं, नाहीतर ते चांगला केक फुगणार नाही। लगेच काढलं तर चांगला फुगतो। हे बॅटर पूर्ण आपलं टीनमध्ये काढून झालंय। तर हे 4 ते 5 वेळा असं टॅप करून घ्यायचं। त्यामुळे आपला केक चांगला फुगतो। आणि वरून पूर्ण प्लेन करायचा। प्लेन झाल्यामुळे आता मी मोठं भांडं घेतलं आहे। त्यामध्ये केकचं भांडं बसलं पाहिजे, त्यासाठी एक जाळी ठेवली आणि त्यामध्ये हा तयार केलेलं बॅटर असं ठेवते। आणि असं मोठं भांडं घ्यायचं, जेणेकरून जागा पण राहिली पाहिजे थोडीशी। ह्याच्यापेक्षा मोठं घेतलं तरी चालेल। आणि हवा नाही गेली पाहिजे असं झाकून घ्यायचं। छोटं नाही घ्यायचं, किमान मोठंच घ्यायचं। हे बरोबर होतं माझ्यासाठी, म्हणून मी हे घेतलं आहे। तर आता हा बेस तयार करण्यासाठी मी 30 मिनिटं ठेवणार आहे लो फ्लेमवरती। A few moments later. आपला केक चांगला तयार झाला आहे। तर केक चांगला तयार झाला आहे का हे कसं बघायचं, तर एक सुरी घ्यायची किंवा काही अशी काडी घेतली तरी चालेल। तर ह्याच्या साहाय्याने असं ह्यामध्ये टाकायचं आणि बघायचं। तर ह्याला काही चिपकलं नाही म्हणजे आपला केक चांगला तयार झाला आहे।
चांगला स्पंच तयार झाला आहे. तर सुरी घालून पण बघते, तर सुरीला पण काही चिकटलं नाही, म्हणजे केक चांगला आपला फुगलेला आहे. चॉकलेट केक बनवणार आहे, त्यासाठी मी एवढं डार्क कंपाऊंड घेतलेलं आहे. हे मोर्बे कंपनीचं डार्क कंपाऊंड घेतलेलं आहे एवढंसं. तर ते मी पातेलं ठेवले, पाणी उकळले आणि त्याच्यावर ठेवणार आहे. तर त्यामध्ये 4 ml पाणी दूध ओतते. पाणी नाही घ्यायचं, दूध घ्यायचं. आणि हे गरम वाफेनं मेल्ट झालं पाहिजे आहे. हलवून हलवून ते मेल्ट होईल. मीडियम घट्ट झालं पाहिजे, जास्त पातळ पण नको आणि जास्त घट्ट पण नको, असं मीडियम झालं पाहिजे. चॉकलेट कंपाऊंड असं मीडियम झालेलं आहे. तर हे पूर्ण वितळून द्यायचं पूर्ण. चॉकलेट मेल्ट चांगलं झाले. आता ते आपण थंड करायला ठेवूयात. फ्रीजमध्ये कुठे न ठेवता बाजूलाच कुठे तर ठेवून फॅन खाली थंड करून घ्यायचा. केकसाठी आपण ट्रोपोलाइटची व्हिपिंग क्रीम घेतली आहे. तर ही क्रीम 200 ml आणि अजून 200 ml अशी 400 ml. तर ही क्रीम 400 ml घेतली आणि ह्यामध्ये बर्फाचा खडा राहायला नाही पाहिजे, नाहीतर क्रीम चांगली फेटून होणार नाही. तर ही क्रीम आपण इलेक्ट्रिक बीटरच्या साहाय्याने फेटून घेऊया. स्पीड 1 नंबर पहिल्यांदा. तर पहिल्यांदा 1 नंबरवर, नंतर 3 नंबरवर आणि असंच लास्टपर्यंत 5 नंबरवर क्रीम फेटून घ्यायची. तर आपली क्रीम तयार झाली आहे आणि क्रीमची टोकं पण चांगली दिसत आहेत. तर हे मी गणाच्य बनवणार आहे, त्यासाठी मेल्ट झालेलं चॉकलेट ते मी यामध्ये 3 ते 4 चमचे टाकून त्याचं गणाच्य बनवणार आहे. तर हे चॉकलेट कंपाऊंड मेल्ट झालेलं आहे, त्याचं मी गणाच्य बनवणार आहे ह्यामध्ये. आणि हे मिक्स करून घेणार आहे बीटरच्या साहाय्याने. तर आता केक बनवण्यासाठी बेस तयार झालेला होता, तो सुरीच्या साहाय्याने असं कडेला खाचा पाडून तो आपण बाहेर काढणार आहोत. तो लगेच निघतो सुरीने एका साईडनं खाचा पाडल्यावर. तर आपला बेस चांगला तयार झाला आहे, पंच चांगला फुगलेला आहे. तर सुरीच्या साहाय्याने मी ह्याचा केक कट करून घेणार आहे. 3 लेयर कट करणार आहेत. तर त्या खाच्या पाडलेल्या ह्याच्यामध्ये ते धागा टाकून मी चांगला लेयर कट करून घेणार आहे धाग्याच्या साहाय्याने. तर त्यामुळे चांगला प्लेन लेयर येतो. तर बघा कसा प्लेन लेयर आला आहे.